आज आम्ही मासे आणले आणि मस्तपैकी मांजरा गावात त्याचं वास बीस दाखयलो, मासे दाखयले आणि मासे सुटी करूक घेतली. मग आम्ही मासे सुटी करतो पण आमच्या मांजराक सारखं नुसतं म्याव म्याव त्याचं चालूच होता. इतक्या दिला राणी इल्यावर त्याचा काय गप झालो गपचूप. मग राणीक मासे घातले आणि त्याका बाजूक बोलवून मासे घातले आणि आडाळं धुवून घेतलो. माशात पाणी वतलं आणि मासे बरे अगदी धुवून घेतले आणि त्याच्यात मीठ घातला. मीठ घालून बरे हलवले आणि थोड्या वेळ ढाकून ठेवले. मीठ लागला तसा काढला आणि पाणी घालून परत एकदा स्वच्छ धुवून घेतले. नंतर कढईचे मासे आणि भाजूचे मासे वेगवेगळ्या टोपात काढून घेतले. दुसऱ्या टोपात मसालो घातलो, आगूळ घातला आणि मीठ घातला आणि मस्तपैकी चटणी बनवून घेतली. त्या चटणीत भाजूचे मासे टाकले आणि बरे लोळवून घेतले आणि थोड्या वेळ मसाला लागायच्यासाठी ठेवले. तवसर मग वाटा आम्ही कढईच्या माशात वतला आणि गॅसवर ठेवला. मस्त छोला घेतली 4-5 तोडून कढईत घातली आणि भाजूचे मासे लोळले रव्यात आणि तव्यावर टाकले. सगळे मासे घातले आणि कढी बघितली. तवसं कढी आमची उमाळली. ती कढी वाईट ढवळली आणि टेस्ट करून बघितली. कढी एक नंबर झालेली. मग हे मासे परतले सगळे आणि वाईट बाजूक गेलो आणि येऊन बघतो तर काय आमचे सगळे मासे करापले. मग हे भाजलेले मासे बंद केले, भात वाढलो, आमटी वाढली, भाजलेले मासे वाढले आणि मस्त आम्ही जेवतो जेव